नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत. आर के प्राईम किचनमध्ये आज आपण बनवतोय ज्वारीचे पापड. अगदी कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट अर्ध्या तासामध्येच पापड घालण्यासाठी तयार होतात. साधी सोपी कृती आहे आणि खूप छान सुंदर असे हे पापड चवीला लागतात. हे पापड तेल देखील जास्त पीत नाहीत. कमी तेलकट असे पापड तयार होतात. हे पापड तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. पापड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी ज्वारीचे पीठ, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा खसखस, पाव चमच्यालाही कमी खाण्याचा सोडा आणि पापड खार. रेग्युलर जे आपण भाकरीसाठी ज्वारीचे पीठ वापरतो ते घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे जेणेकरून जो ज्वारीचा कोंडा आहे तो निघून जाईल आणि पापड छान एकसारखे होतील आपले. या ठिकाणी मी सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि पिठाच्या आपण गाठी मोडून एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. अजून 1 वाटी आपण पाणी घालूया. सुरुवातीला आपण 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. बघा, या पद्धतीने पीठ आपलं तयार झालेलं आहे. पिठामध्ये कुठेही गुठळी राहिलेली नाही. फोरिंग कन्सिस्टन्सीचं पीठ तयार झालेलं आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आता ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 4 वाट्या मोजून पाणी घालणार आहे. गार पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण 2 वाट्या पाणी वापरलेलं आहे आणि आता 4 वाट्या पाणी, एकूण आपण 6 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. थोडासा खाण्याचा सोडा आणि पापड खार घालणार आहे जेणेकरून पापड छान फुलतील. अर्धा चमचा आपण खसखस घातलेली आहे. खसखस घालणं ऑप्शनल आहे. नको असेल ते स्किप करू शकता. पाव चमच्यालाही कमी पापड खार आणि खाण्याचा सोडा घालायचा आहे. याचे प्रमाण जर जास्त झाले तर पापड लालसर होण्याची शक्यता असते. ज्वारीचं पीठ परत एकदा मी चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये ज्वारीचे पीठ सोडणार आहोत आणि दुसऱ्या हाताने या पद्धतीने पीठ एकसारखं ढवळत राहायचं आहे जेणेकरून पिठाच्या गाठी होणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. पीठ मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मी या ठिकाणी वाढवलेली, हाय फ्लेम ठेवलेली आहे. पिठाला थोडीशी उकळी फुटेपर्यंत, चटका येईपर्यंत आपण गॅसची फ्लेम हाय ठेवणार आहोत. एकसारखं ढवळत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी पिठाला छान अशी उकळी आलेली आहे आणि पीठ घट्टसर झालेलं आहे. या स्टेजला आपण आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवणार आहोत आणि अधूनमधून या पद्धतीने एकसारखं पीठ ढवळायचं आहे जेणेकरून ते खाली तळाला चिकटणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. हे थोडंसं जाड बुडाचं पातेलं आहे, यासाठी मी याखाली तवा वगैरे ठेवलेला नाही. जर पातळ बुडाचं पातेलं तुम्ही घेतलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाड एखादा तवा ठेवा. झाकण ठेवूया आणि पिठाला आपण वाफवून घेऊया. 2 मिनिटानंतर झाकण काढून या पद्धतीने पीठ ढवळून घ्यायचं आहे. तळापासून हलवून घ्यायचं आहे. पीठ खाली लागणार नाही याची काळजी घेत राहायचं आहे. या पद्धतीने झाकण ठेवून आपण 2 ते 3 वेळा पीठ वाफवून घेणार आहोत छानपैकी. 2-2 मिनिटाच्या अंतरावरती पीठ मी छानपैकी वाफवून घेतलेलं होतं. पीठ शिजण्यासाठी 15 मिनिटं लागलेली आहेत सुरुवातीपासून. पाहू शकता तुम्ही पिठाचा रंग बदललेला आहे आणि थोडीशी शाई दिसत आहे पिठावरती आणि पिठाला थोडा चिकटपणा देखील आलेला आहे. पीठ आपलं पापड करण्यासाठी तयार झालेलं आहे. जवळून मी दाखवते, पिठावरती एक चमक देखील आलेली आहे. याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की पीठ शिजलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हातावरती घेऊन पाहायचं आहे. पिठाला छान असा चिकटपणा आलेला आहे. थोडीशी तार बनत आहे याच्यामध्ये. पीठ आपलं तयार झालेलं आहे. पीठ आपलं परफेक्ट शिजलेलं आहे. पीठ जर कच्चं राहिलं तरी देखील पापडाला तडे जाण्याची शक्यता असते. पापड तयार करण्यासाठी या ठिकाणी मी पॉलिथिन अंथरलेलं आहे. पॉलिथिनवरती आपण या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने पापड पसरवून घेणार आहोत. छान गोलेसारखे पापड आपले तयार होत आहेत. एकदम परफेक्ट असं आपलं ज्वारीच्या पापडाचं पीठ शिजलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण खसखस घातल्यामुळे पापडांना अतिशय छान अशी चव येते आणि पापड सुंदर लागतात चवीला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तिखट देखील वापरू शकता. तिखट पापड देखील खाण्यासाठी छान लागतात. या पद्धतीने सर्व पापड तयार करून घेऊ.
4 तासानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने पापड वाळल्यानंतर उकळून वरती आलेले आहेत. हे आपल्याला पलटण्याची आवश्यकता नाही. जसे पापड वाळतील तसे ते ऑटोमॅटिक कागदापासून सुटलेले आहेत. एक पापड मी तुम्हाला उलटून देखील दाखवणार आहे की तो अजिबात कागदाला चिकटलेला नाही. यासाठी एकदम परफेक्ट असं पीठ शिजवून घ्यायचं. छान असा पातळ एकसारखा आपला पापड तयार झालेला आहे. अजून 2 ते 3 तास आपण वाळून घेऊया. एका दिवसामध्ये हे पापड छानपैकी वाळलेले आहेत. पाहूया आपण वाळल्यानंतर पापड कसे दिसत आहेत ते. तांदळासारखे हे पापड पांढरे शुभ्र दिसत नाहीत, कारण ज्वारी थोडीशी पिवसर असते, त्यामुळे थोडा पिवसर रंग असतो पापडांना, पण चवीला अतिशय छान लागतात. पाहू शकता तुम्ही किती छान ट्रान्सपरंट असे पापड आपले तयार झालेले आहेत. पापड आता आपण तळून पाहूया. छान असा पापड फुललेला आहे आणि रंग देखील छान आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही ज्वारीचे पापड बनवून पहा, कसे झालेत ते देखील सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त वेळा ती शेअर करा. हे पापड हवाबंद डब्यामध्ये ठेवून 1 ते 2 वर्ष तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी धन्यवाद.